मस्त मध्ये आवरून आपण निघालो शर्यतीला. आपल्याला जायला झालता उशीर. तेवढ्यात तर बकासूर इकडे पळायला लागला. मग काय इथंच मध्ये वाटत थांबलो आणि गाडी बघितली. जर म्हणलं बकासूर जिंकला तरच जायचं, नाही तर परत माघारी घरी जायचं. पण बकासूर जो जोरात पळत होता, गाडी वन साईड ओढत होता. शेजारचा बैल थोडा कमी पडत होता, पण बकासूर त्याला एकटा ओढत घेऊन चालला होता. मग काय बकासूर एकटाच पुढे निघून गेला आणि मस्त मध्ये गटाला बकासूरची गाडी लागली. मग आपण आपल्या गाड्या काढल्या, गाड्यांमध्ये पेट्रोल टाकलं आणि निघालो कटपळच्या दिशेने. मैदानाच्या अलीकडे मस्त मध्ये अशी कमान टाकली होती. कमानाची आपण आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्या एक बारीक रस्ता होता, तिथून आपल्याला यायला उशीर झाला. मग गाड्या आता परत निघाल्या होत्या. रस्ता बारीक असल्यामुळे आपण गाड्या बाहेर लावलेल्या आणि मस्त चालत आपण आलो आतमध्ये आलेल्या मोठी अशी कमान टाकलेली. कमानाच्या पुढे दोन्ही बाजूनी बॅनर लावून अशी एंट्री जबरदस्त बनवलेली. मध्ये ही स्क्रीन अशी लटकवलेली जिथून सगळं दिसत होतं. आपल्याला यायला झालता उशीर, गटाचं संपलं होतं, सेमी चालू झालता. मग सगळी बैल खाली निघालेली. खाली जाता इकडून मथुर आला. मथुरच्या जवळ बी एवढी गर्दी होती की काय बोलायचं नको. पण थोड्याच वेळात पब्लिक किंग म्हणजे बकासूर आला, जे की मैदानाचं डोळं पाणी फेरणार. अखंड असा जनसमुदाय त्या बैलाच्या गोल अड्या होता. एवढी गर्दी होती की काही बोलायचं नको. मग सगळी पोरं अशी बकासूरला घेऊन खाली गेली. मैदानावर खरं लोक कशासाठी जमले असतील तर ते फक्त हे पाहण्यासाठी. नंतर मग शर्यती चालू झाल्या. असले भुंगाट बैलगाड्या पळत होत्या की काही बोलायचं नको. त्यानंतरचा गट म्हणजे बकासूरचा गट. गाड्या खालनीच एकदम जोरात सुटल्या. गाड्या सगळ्या टॉपच्याच होत्या, त्यामुळे काय बोलायचं नको. बकासूरने पण नेट लावलं होतं. बकासूरच्या जोडीला जो सोबतचा बैल होता त्याची साथ थोडी कमी पडली आणि गाडी काही मात्र लागली नाही. मग काय आपण असं मस्त बैलाशी जरी आलो. बकासूर हरला हे पाहून अख्खं मैदान मोकळं झालं होतं. बकासूरला देव मानणारी लोक पाया पडत होती आणि बकासूरला तिकडे चालवलं होतं. त्याच्या मागे एवढी गर्दी होती की काय बोलायचं नको. मग असं आणून बकासूरला बांधला. हा मावळणारा सूर्य देखील सांगत होता की आज जरी मी मावळलो असलो तरी उद्या मी नव्याने सुरुवात करेन. आणि असं म्हणून आपणही देखील घराकडे निघालो.